नमस्कार. मी अविनाश लाड. मराठी भाषा दिन आणि कविवर्य कुसुमाग्रज यांच्या जयंतीनिमित्त ऑनलाईन कवी संमेलनामध्ये मला कविता सादर करण्याची संधी दिल्याबद्दल प्रेरणा क्रिएशन आणि प्रणय राऊत सर यांचं मनपूर्वक आभार मानतो आणि माझी स्वलिखित कविता सादर करतो. कवितेचं शीर्षक आहे बाबा. सुना सुना वाटे मज बापा विना माझं घर. सुना सुना वाटे मज बापा विना माझं घर. आव्हा नानी डोई जड मनी आठवांचे सूर. दुःख गिळून या बाप घेई आम्हा गोंजारून. दुःख गिळून या बाप घेई आम्हा गोंजारून. घास भरवी सुखाचा वाटे आनंदाचा क्षण. थट्टा झाली अचानक अश्रू दुःखाचे पडले. थट्टा झाली अचानक अश्रू दुःखाचे पडले. रीती झाली जागा आज सारे क्षण आठवले. बाप माझा मित्र सखा साध घाली कंठातून. बाप माझा मित्र सखा साध घाली कंठातून. घाम गाळून या हासे राबवून रात्रंदिन. सदा म्हणे लेकरांना चिंता नको रे कशाची. सदा म्हणे लेकरांना चिंता नको रे कशाची. सुख दुःख सवंगडी साथ देती आयुष्याची. आहे पाठीशी रे बाळा नका थकू चालताना. आहे पाठीशी रे बाळा नका थकू चालताना. नाती गोती सावरावी शब्द फुले वेचताना. आज स्वप्नात रे माझ्या भूतकाळ परतला. आज स्वप्नात रे माझ्या भूतकाळ परतला. बाप गोंजारता मज माझा डोळा ओला झाला. माझा डोळा ओला झाला. धन्यवाद.